झटपट होणारी आणि कुरकुरीत अशी अळूवडीच बनवणार आहोत। अळूवडी म्हटलं की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांनाच ही आवडते। बनवताना चिंच, गूळ किंवा लिंबाचा वापर करणार नाहीयेत, तरी देखील तितकीच चवीला सुंदर बनते। कुरकुरीतपणाबरोबर आज थोडीशी झणझणीत आपण अळूवडी बनवणार आहोत। वडीच्या आवाजावरूनच त्यातला कुरकुरीतपणा तुम्हाला इथे जाणवेल आणि ही तुटायलाही एकदम तुकडा पडतोय। तर अळूवडी बनवताना काय चेंज केलेलं आहे नक्की समजेल, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा। पाहूनच तोंडाला पाणी सुटलंय, तर झटपट आपण बनवायला सुरुवात करूया। नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। अळूवडी बनवण्यासाठी मी इथे हिरवीगार काळी बॉर्डर असलेली अळूची पानं धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे। आता काय करायचं आहे, अळूचे जे पान आहे आपल्याला टर्न करायचं आहे आणि हा जो शिरेचा भाग आहे हा वरती आलेला आहे, त्याच्यामुळे वडीचा रोल बनवताना ती घट्ट वळली जात नाही। तर त्यासाठी आपण ही लाटण्याने अलगद लाटून घेणार आहोत। त्यामुळे शिरेचा भाग आहे हा प्लेन होईल, इथे पाहू शकताय। त्यामुळे काय होईल, ज्यावेळी वडीचा रोल करू त्यावेळी ती वडी एकदम परफेक्ट वळली जाते। याच पद्धतीने सगळी पाने आपण लाटून घेणार आहोत। अळूवडी आपण नेहमीच बनवतो, पण आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत। त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। 1 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, जे नेहमी घरात वापरतो। अर्धी वाटी चणा डाळ मिक्सरमध्ये जाडसर दळून घेतलेली आहे आणि पाव वाटी तांदळाचं पीठ। जाडसर वाटलेली डाळ आणि तांदळाचं पीठ आहे, याने वड्या अतिशय कुरकुरीत होतात आणि चव अतिशय सुंदर लागते। त्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे 2 चमचे, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ। तीळ आणि लाल तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता। त्यानंतर तिन्ही पीठ एकत्र करून घेतलेले आहेत। यात टाकूया सगळ्यात आधी लाल तिखट, त्यानंतर टाकूया तीळ, अतिशय सुंदर लागतात तळल्याच्या नंतर। त्यानंतर पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ। घेतलेले सगळं साहित्य मिक्स करून घेऊयात। मिक्स करून झालेलं आहे, तर थोडं पाणी टाकून आपण हे भिजवून घेऊया। पीठ आपल्याला जास्त पातळ करायचं नाहीये, त्याच्यामुळे थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत। पीठ भिजवून झालेलं आहे, साधारणतः पिठाची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी, त्यामुळे पीठ जे आहे ते अळूच्या पानावर व्यवस्थित लागलं जाईल। आणि जर पीठ पातळ झालं तर ज्यावेळी आपण रोल करू त्यावेळी ते बाहेर येतं, म्हणून ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे। पीठ तयार आहे, तर अळूवडी बनवायला घेऊया। प्लेन सरफेसवर मी हे अळूचं पान ठेवलेलं आहे। सगळ्यात सुरुवातीला सगळ्यात मोठं पान ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्यापेक्षा छोटी छोटी पानं एक एक करून घ्यायचं आहे। इथे जी पानं आपण वापरलेली आहे डार्क ग्रीन कलरची आहेत, ही अळूच्या वडीसाठी स्पेशली वापरली जातात। आता या पानावर आपण सगळीकडे हे पीठ असं जे आहे स्प्रेड करून घेणार आहे। व्यवस्थित सगळ्या भागाला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे। इथे मी चिंच, गूळ किंवा लिंबाचा वापर न करताही अळूवडी खूप सुंदर बनते। पानाला पीठ लावून झालेलं आहे, पाहू शकता। तर दुसरं पान ठेवताना आपण या पद्धतीने ठेवणार आहोत, म्हणजे पूर्णपणे अपोजिट डायरेक्शनने हे ठेवायचं आहे। आणि आता याला पीठ लावून घेणार आहोत। पानांच्या साईजनुसार एक वडी बनवताना मी अंदाजे 4 ते 5 पानांचा इथे वापर करत आहे। याही पानाला पीठ लावून झालेलं आहे, तर तिसरं पान ठेवताना परत ते डायरेक्शन चेंज करून मी इथे ठेवलेलं आहे, ते पाहू शकताय तुम्ही। याच पद्धतीने आपण सगळ्या पानांना पीठ लावून घेणार आहोत। आणि बाहेरचं जे पान वापरलेलं आहे आधी, त्यापेक्षा हे आतलं पान आहे हे छोट्या साईजचं आहे, त्यामुळे ज्यावेळी ही वडी वळू आपण त्यावेळी ती व्यवस्थित वळली जाते। मी इथे ही 4 पानं घेतलेली आहे आणि त्यांना पूर्ण पीठ लावून झालेलं आहे। आता आपल्याला हे फोल्ड करायचं आहे। फोल्ड करताना आधी ही एका साईडने या पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे, प्रेस करायचं आहे आणि वरून याला थोडंसं पीठ लावायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित स्टिक होतं। सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडने देखील आपण हे फोल्ड करून घेणार आहोत, पीठ लावायचं आहे। दोन्ही साईडनी झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे मध्ये असा रोल करायला सुरुवात करायची आहे। याला हे पीठ लावायचं आहे आणि हळूहळू रोल करायला स्टार्ट करायचं आहे। रोल करताना त्याला पीठ लावत जायचं आहे मध्ये मध्ये पण।
पानांचे शिरा आपण लाटून घेतल्या होत्या आणि ठेवताना ते अपोजिट डायरेक्शननी ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे हा रोल जो आहे तो व्यवस्थित बनतो. रोल करून झाल्याच्या नंतर बाहेरनेही सगळीकडनं आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. आळूवडी रोल करून तयार झालेली आहे. याच पद्धतीने बाकीच्या आळूवड्या तयार करून घेतलेल्या आहे. नॉर्मली आपण आळूवडी बनवल्याच्या नंतर ती वाफवून शिजवून घेतो, पण आपण इथे करणार आहोत एक चेंज. तर आपण ही डायरेक्ट इथे तळून घेणार आहोत. तळण्याआधी आपण आळूवडी कापून घेणार आहोत. तोपर्यंत एका साईडला आपण तेल गरम करायला ठेवूया. साधारणतः या जाडीच्या वड्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने मी सगळ्या वड्या ज्या आहेत तिथे कापून घेतलेल्या आहेत. तर तळायला सुरुवात करूया. तेल गरम झालेलं आहे, तर वड्या याच्यामध्ये तळण्यासाठी टाकूया. मी इथे झाऱ्याचा वापर करून वड्या टाकत आहे. जर परफेक्ट जजमेंट असेल तर हाताने टाकलं तरी हरकत नाही. गॅस मी इथे मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. वड्या टाकल्याच्या नंतर जेव्हा कलर चेंज झालेला दिसायला लागेल त्यावेळी आपण हे वड्या पलटी करून घेणार आहोत. तांदळाचं पीठ आणि जाडसर दळलेलं चणा डाळीचं पीठ यामुळे वड्या ज्या आहेत त्या अतिशय कुरकुरीत होतात आणि पानं जी आहेत ती व्यवस्थित तळली जातात. त्यामुळे वाफवून न घेता ह्या डायरेक्ट जरी कापून घातल्या तरी अतिशय छान लागतात. पानांचा कच्चेपणा जो आहे तो बिलकुल लागत नाही. म्हणून मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घेणार आहोत, जेणेकरून पानं जी आहे व्यवस्थित तळली जातात. आळूवडी चपातीबरोबर, टिफिनमध्ये किंवा साईड डिश म्हणून किंवा अगदी अशीच खायची म्हटली तरी खूप छान लागते. वड्या तळून झालेल्या आहेत. एक कुरकुरीतपणा त्याच्यामध्ये जाणवत आहे. तर आपण हे वड्या काढून घेऊया. एकदम मस्त झालेले आहेत. याच पद्धतीने राहिलेल्या वड्या देखील आपण तळून घेणार आहोत. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेल्या वड्या ह्या नक्कीच आवडतील. तर रेसिपी जरूर करून पहा आणि कशी वाटली रेसिपी हे कमेंट करून कळवू शकता. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी किटी किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.